सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। नमस्कार, मी किशोर नायगावकर। मी सध्या उभा आहे मालपे आणि पुरसकडे या दरम्यानच्या हायवेवरती। आपल्याला माहीतच आहे की नॅशनल हायवे 17, पूर्वीचा 17 आणि आताचा 66, त्याची जी एकूणच परिस्थिती झालेली आहे ती परिस्थिती खरोखरच गंभीर अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे। मुंबई ते गोवा या हायवेच्या पट्ट्यात हा नॅशनल हायवे 17 आणि आताचा 66 हा महत्त्वाचा टप्पा आहे। एकीकडे महाराष्ट्रात या हायवेचं काम रखडलेलं आहे आणि दुसरीकडे गोव्यात या हायवेचं काम जरी सुरू असलं तरी ज्या पद्धतीनं या हायवेची क्वालिटी जर आपण बघितली तर या क्वालिटीचं काम या सरकारात कसं काय होऊ शकतं असा प्रश्न निश्चितच निर्माण होतो। एकीकडे केंद्रीय रस्ता वाहतूक मंत्री नितीन गडकरी हे देशभरात हायवेचं जाळं विणत आहेत। वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यात अगदी चांगल्या क्वालिटीचे हायवे उभे होत असल्याचं आपल्याला दिसून येतं। परंतु गोव्याच्या या हायवेबाबत ही नेमकी परिस्थिती का निर्माण झाली हा खरं तर मोठा प्रश्न आहे। मुळातच या हायवेचं ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम मिळालं आहे तो कॉन्ट्रॅक्टर म्हणजे MVR इन्फ्रा प्रोजेक्ट्स लिमिटेड हा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो भाजपच्या आणि विशेष करून भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या खास मर्जीतला असा हा कॉन्ट्रॅक्टर आहे। गोव्यातली बहुतांश कामे हे या कॉन्ट्रॅक्टरला मिळतात। आता त्या कॉन्ट्रॅक्टरला जर कामं कायदेशीर मिळत असतील तर त्याच्याबाबत कुणालाही प्रश्न उपस्थित करण्याचा अधिकार नाही, परंतु कायदेशीर कामं मिळूनही क्वालिटीच्या बाबतीत जेव्हा हयगय केली जाते तो प्रश्न सिरियस आहे। कारण संपूर्ण पत्रादेवी ते बांबोळीपर्यंत नॅशनल हायवे 66चं काम जर तुम्ही बघितलं, या हायवेवरून जो माणूस वाहन चालवतो त्या माणसाला या हायवेचा दर्जा काय आहे तो कळून चुकणार आहे। आता प्रश्न असा आहे की हा जो पूर्ण हायवेचा पट्टा आहे तो हायवेचा पट्टा हा इकडच्या स्थानिक लोकांनाही नियमितपणे वापरावा लागतो, कारण स्थानिक लोकांना आणखी वेगळा पर्याय नाही, त्यांच्यासाठी हाच हायवे आहे। त्यामुळे नोकरीनिमित्त, आपल्या व्यवसायानिमित्त किंवा वेगवेगळ्या कारणांसाठी प्रवास करावा लागणाऱ्या स्थानिकांना या हायवेच्या निकृष्ट दर्जाच्या कामाचे फटके किंवा कामाचा जो परिणाम आहे तो भोगावा लागतोय। आतापर्यंत अनेक ॲक्सिडेंट या हायवेवरती झालेले आहेत। मालपे ते पोरसकडे या दरम्यानचा जो रस्ता आहे हायवे, तो हायवे जुना आहे आणि नवीन हायवेचं काम सुरू आहे, परंतु त्या जुन्या हायवेची आज जी परिस्थिती झालेली आहे, जी चाळण झालेली आहे ती जर आपण बघितली तर त्याच्यातनं मार्ग काढता काढता दुचाकी चालकांना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते। आज पाऊस संपलेला आहे, एवढं असूनही तो हायवे दुरुस्त करण्याचा विचार हा कुणाच्याच मनात अजून कसा काय येत नाही हा खरा प्रश्न आहे। PWD खातं सध्या कुणाचकडे नाही आहे, मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे या पेडणे तालुक्याचे पालकमंत्री आहेत। त्यामुळे पालक या नात्याने पेडणेचे लोक त्यांच्याकडे विनंती करतायत, त्यांच्याकडे प्रार्थना करतायत त्यांचे जीव वाचवण्यासाठी। एखाद्या पालकाकडे जेव्हा त्यांच्याच मुलांना प्रार्थना करण्याची वेळ येते तेव्हा एकतर तो पालक क्रूर असायला पाहिजे किंवा असहाय्य तरी असायला पाहिजे। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे क्रूर निश्चितच नाही, त्यांचा हसरा चेहरा हाच त्यांच्या खऱ्या यशाचा मंत्र आहे। प्रत्येकाला हसून ते त्यांचं स्वागत करत असतात, प्रत्येकाचं म्हणणं ते ऐकून घेत असतात। त्यामुळे क्रूर ही संज्ञा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांना लागू पडणार नाही। आता असहाय्य जर ते आहेत असं जर म्हटलं तर 33 आमदारांचं पाठबळ असलेले आतापर्यंतचे गोव्यातले पहिले मुख्यमंत्री
असं म्हणून डॉक्टर प्रमोद सावंत यांचं यांना म्हणावं लागणार आहे. सर्वात शक्तिमान अशा पद्धतीचे 33 आमदारांचं पाठबळ असूनही जर एका कंत्राटदाराला जर सरकार ठिकाणावरती आणू शकत नाही किंवा समज देऊ शकत नाही, तर मग आमच्या गोयकरांचं ते दुर्दैव म्हणावं लागणार आहे. पेडणेचे जे आमदार आहेत प्रवीण आर्लेकर, हे खरं म्हणजे एक शिट्टी वाजवली की सगळे पंचायत सदस्य सरपंचासकट त्यांच्या मागे उभे राहतात. त्याच पद्धतीनं त्यांनी शिट्टी वाजवून या सगळ्या लोकांना घेऊन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांच्याकडे हा विषय प्राधान्यक्रमाने सोडवण्याची गरज आहे. हा संपूर्ण पट्टा जो आहे, ज्या पट्ट्यात या नॅशनल हायवेचं काम अजूनही रखडलेलं आहे, तो पट्टा हा प्रामुख्याने पेडणे तालुक्यात येतो आणि या पेडणे तालुक्यातल्या एकूणच या हायवेचा दर्जा आणि हायवेची जर सध्याची परिस्थिती बघितली तर रोज लोकांना आपला जीव मुठीत घालून या ठिकाणी प्रवास करावा लागतो. नॅशनल हायवे बॉम्बे टू गोवा, मुंबई ते गोवा हा नॅशनल हायवे गेल्या अनेक वर्षापासून या नॅशनल हायवेचं काम सुरू आहे. आतापर्यंत अन्य राज्यातले अनेक हायवे उद्घाटन होऊन ते पूर्णही झाले, परंतु हा हायवे मात्र रखडतोय. एकीकडे हा हायवे महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी रखडतोय, तर गोव्यात या हायवेची ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. या MVR इन्फ्रा प्रोजेक्ट लिमिटेड या कंत्राटदाराला वठणीवर आणण्यासाठी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांना युद्ध पातळीवरती पावलं उचलावी लागणार आहेत. 33 आमदारांचं पाठबळ असूनही या कंत्राटदारासमोर ते जर असह्य ठरत असेल तर मला वाटतं जनता म्हणून ते आमचं खरं म्हणजे दुर्दैव ठरणार आहे. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांना समस्त पेडणेवासियांच्या वतीनं आणि या हायवेचा जे वापर करतात त्या सगळ्या वाहन चालकांच्या वतीनं आम्ही प्रार्थना करतो की कृपया या लोकांचे जीव वाचवा. या लोकांना रोज आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या लोकांचे जीव वाचवा. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, तुम्ही या ठिकाणी भेट द्या, त्या कॉन्ट्रॅक्टरला बरोबर घ्या आणि नेमकी काय परिस्थिती या हायवेची बनलेली आहे ती बघा आणि हा प्रश्न तात्काळ सोडवा. हा प्रश्न जर सुटला तर अनेक लोकांचे जीव वाचणार आहेत आणि त्याचं पुण्य हे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनाच मिळणार आहे. आतापर्यंत पत्रकार म्हणून अनेक बातम्या झाल्या, अनेक व्हिडिओ झाले. या पलीकडे सिटीजन जर्नलिस्ट या पद्धतीनं अनेक ॲक्टिव्हिस्टही या हायवेच्या कामावरती अनेक वेळा सरकारचं लक्ष वेधून घेतात. अलीकडेच एक आंदोलन झालं, त्या आंदोलनात लोकांकडनं भीक मागण्यात आली, कारण जर सरकारकडे पैसा नाही हे काम करायला तर लोकांकडून भीक मागून आम्ही PWDला ते देऊ, अशा पद्धतीचं आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं. परंतु जनतेच्या या आक्रोशाला अगदी असंवेदनशील पद्धतीनं ज्या पद्धतीनं प्रशासन त्यांना वागवतं ते जर आपण बघितलं तर हे या सरकारला निश्चितच शोभणारं नाही आहे. मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे एक संवेदनशील मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांची ही संवेदना या ठिकाणी जागृत होईल आणि या हायवेची जी दुरावस्था आहे ती दुरावस्था थांबेल. या लोकांचे जीव वाचतील आणि ताबडतोब या हायवेच्या ज्या काय अडचणी असतील किंवा हायवेचे जे काय प्रश्न असतील ते हे सरकार प्राधान्यक्रमाने सोडवेल अशी इच्छा आम्ही व्यक्त करूया. व्हिडिओ जर्नलिस्ट मकबूल माळगीमणीसह मी किशोर नाईक गावकर. नमस्कार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.